नमस्कार, स्वागत आहे तुमचे फेमस मालवणी कट्ट्यामध्ये। आज आपण मालवणी पद्धतीने मेथीची भाजी कशी बनवायची हे पाहूया। त्यासाठी आपण इथे स्वच्छ करून मेथी घेतलेली आहे। हे बघा, अशी आपण तोडून घेतलेली आहे या प्रकारे। हे बघा, अशी कवळी कवळी मेथी आपण तोडलेली आहे। आपण ह्याला 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया। छान असं आपल्याला मेथी धुवून घ्यायची आहे। बघा, या प्रकारे छान असं आपण मेथी धुवून घेऊया, म्हणजे ह्याच्यावर काही धूळ वगैरे असेल ती निघून जाईल। आणि या प्रकारे अशी जाळी घेऊया, म्हणजे जास्तीचं पाणी असेल ते ह्यामधून निघून जाईल। हे बघा, आपली मेथी छान धुवून झालेली आहे आणि आपण असं एक टोप ठेवलेलं आहे खाली, म्हणजे जे जास्तीचं पाणी आहे ते निघून जाईल। आणि 5 मिनिटांनी आपण ह्याला बारीक चिरून घेऊया। हे बघा, या प्रकारे अशी थोडी थोडी मेथी घेऊन बारीक अशी आपण चिरून घेऊया। या ठिकाणी आपली सर्व मेथी बारीक चिरून झालेली आहे। तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला येणारा बेल आयकॉन जरूर प्रेस करा। आपली इकडे कढई छान गरम झाले। आपण 1 चमचा तेल घेऊया। तेल आपलं गरम झालं आहे। आपण इथे मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आहे, तो टाकूया फोडणीला। छान परतून घेऊया। इथे आपण 2-3 हिरव्या मिरचीचे तुकडे घेतलेले आहेत, ते टाकूया, परतूया। कांदा आपण थोडासा नरम करून घेऊया। हे बघा, कांदा आपला छान नरम झालेला आहे। आपण स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली मेथी टाकूया। परतवून घेऊया। हे बघा, या प्रकारे हलवत असं परतवायचं आहे। आणि 1 मिनिटासाठी आपण यावरती झाकण ठेवूया। आपला 1 मिनिट झालेला आहे। आपण झाकण उघडूया। हे बघा, परतवून घेऊया। चवीनुसार मीठ टाकून घेऊया। मिक्स करूया। इथे आपण खवलेलं ओलं खोबरं घेतलेलं आहे,
ते टाकूया. कोथिंबीर बारीक चिरून घेतले ते टाकूया. परतवून घेऊया. बघा साधी सुधी आपली मेथीची भाजी झालेली आहे. हे बघा छान. आता आपण गॅस बंद करूया. आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.